कारवाई करण्याचे केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांचे आदेश. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेमुळे राज्याच्या कृषी क्षेत्रात मोठं परिवर्तन घडेल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विश्वास. आणि राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं पुनर्गठन आणि कर्ज वसुलीला स्थगिती. नमस्कार, कृषी वार्ता या बातमीपत्रात मी श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते. आणि आता पाहूयात कृषी विषयक सविस्तर वृत्त. केंद्र सरकारनं ठरवून दिलेल्या भावापेक्षा कमी दरानं साखर विकणाऱ्या कारखान्यांची चौकशी करून कडक कारवाई करा असे आदेश केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा राज्यमंत्री रामविलास पासवान यांनी दिले आहे. केंद्रानं साखरेचा किमान हमी भाव 2,900 रुपये इतका निश्चित केला असून महाराष्ट्रातले काही साखर कारखाने यापेक्षा कमी दरानं साखर विकत आहेत अशी तक्रार करणारं निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी पासवान यांना दिलं होतं. यावर विचार करून पासवान यांनी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयाचे सचिव रविकांत यांना त्वरित कारवाईचे आदेश दिले. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या अंमलबजावणीमुळे राज्यातल्या शेतकऱ्यांना आधुनिक आणि प्रयोगशील शेतीबाबत प्रशिक्षण मिळेल आणि त्यामुळे कृषी क्षेत्रात मोठं परिवर्तन घडायला मदत होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत उद्योजकता आणि कौशल्य विकास अभियानाचं उद्घाटन करताना मुख्यमंत्री बोलत होते. शेतकऱ्यांना कृषी आधारित कौशल्य विकासाचं प्रशिक्षण मिळाल्यामुळे त्यांना त्यांच्या गावातच नवीन रोजगार उपलब्ध होतील आणि त्यांच्या कुटुंबातल्या युवकांना याचा प्रत्यक्ष लाभ घेऊन उत्पन्नात वाढ करणं शक्य होईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्य सरकारनं दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेल्या 151 तालुक्यांमध्ये आणि 268 महसुली मंडळातल्या शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आली आहे. सहकार विभागानं यासंदर्भातला शासन निर्णय नुकताच जारी केला. या निर्णयामुळे दुष्काळानं ग्रस्त अशा 82 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यासाठी संबंधित राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी आवश्यक ती पावलं तातडीनं उचलावीत असे निर्देश देण्यात आले आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीला अधिकाधिक उत्पन्न देणारा स्रोत बनवण्यासाठी वाशिम जिल्ह्यातले शेतकरी डॉ हेमंत देशमुख यांनी नवे प्रयोग केले आहेत. मिरची, पपई, हळद, अद्रक, केळी हे नवीन पिके घेतलेत आणि या पिकाला जे आवश्यक आहे त्या सर्व सुविधा उपलब्ध केल्या, जसे की पूर्णतः ड्रीप इरिगेशन केले, त्यानंतर ऑटोमेशन केले, जे वाशिम जिल्ह्यातलं पहिलाच प्रयोग आहे आणि त्या ऑटोमेशनद्वारेच आम्ही सर्व खतं पाणी देतोय. शेताला पूर्ण ऑनलाईन केलेला आहे हा प्रयोग, पहिल्यांदाच केला. सर्व CCTV लावलेले आहेत आणि मी कुठेही बाहेर असलो तर मोबाईलवर मी शेताशी कनेक्ट राहतो. यावर्षी पावसानं लवकर विश्रांती घेतल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमध्ये पाणी पातळी खालावली आहे. भविष्यात निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईच्या संकटाची तीव्रता कमी करण्यासाठी जिल्हा परिषदेनं मिशन बंधारे ही मोहीम हाती घेतली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आचल गोयल यांनी या मोहिमेचा प्रारंभ केला. आतापर्यंत 2,094 बंधारे बांधून पूर्ण झाले आहेत. या बंधाऱ्यांमुळे जिल्ह्यात भरपूर प्रमाणात पाणी उपलब्ध होणार आहे. जिल्हा परिषदेनं लोकसहभागातून 8,450 बंधारे बांधण्याचं उद्दिष्ट निश्चित केलं आहे. आणि आता पाहूयात बाजारभाव. जाणून घेऊया नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीकडून प्राप्त झालेले शेतमालाचे बाजारभाव. हे भाव शेतीमालाच्या उत्पादकांसाठी आहेत. निराळा उल्लेख नसल्यास हे भाव प्रति क्विंटल आहेत. तुरडाळ किमान 5,700 रुपये प्रति क्विंटल, कमाल 7,200 रुपये प्रति क्विंटल, मुगडाळ 6,600 आणि 8,400, शेंगदाणे 6,500 आणि 8,000, तोंडली 2,500 आणि 2,700, गवार 3,500 आणि 4,500, दुधी भोपळा 2,000 आणि 2,800, पेरू 1,500 आणि 5,000, पपई 300 आणि 700 आणि चिक्कू किमान
3,000 रुपये प्रति क्विंटल, कमाल 4,000 रुपये प्रति क्विंटल। बाजारभावाविषयक अधिक माहितीसाठी www.agmarknet.nic.in आणि www.msamb.com या संकेतस्थळांना भेट द्या। आणि आता पाहूयात हवामान वृत्त। गेल्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं होतं। या काळात राज्यात सर्वात कमी किमान तापमान अहमदनगर इथं 6.4° सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं। येत्या 2 दिवसात राज्यभरात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे। आणि आता जाणून घेऊया राज्यातल्या प्रमुख शहरांचं तापमान कमाल आणि किमान अंश सेल्सिअसमध्ये। मुंबई कमाल 32, किमान 21 अंश सेल्सिअस, पुणे 27.9, नागपूर 27.9, औरंगाबाद 27.8, सोलापूर 28.13 आणि नाशिक कमाल 27, किमान 9 अंश सेल्सिअस। हवामानविषयक अधिक माहितीसाठी www.imd.gov.in आणि www.imdmumbai.gov.in या संकेतस्थळांना भेट द्या। आणि याबरोबरच आजच्या कृषी वार्ता संपल्या। पुन्हा भेटूया पुढील कृषी वार्तामध्ये। तोपर्यंत नमस्कार।